नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र प्रश्नपेढीतील आकृत्यांवरती आधारित असलेल्या प्रश्नांची आपण माहिती अभ्यासत आहोत. आकृत्यांच्या संदर्भामध्ये आपण सेपरेट व्यवस्थित व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आपण जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर या व्हिडिओच्या शेवटी त्यांची लिंक आहे, त्यावरती क्लिक करून देखील आपण त्या सगळ्या आकृत्यांचे प्रश्न विचारात घेऊन अभ्यास करू शकता. मित्रांनो, आकृत्यांच्या प्रश्नामधील पुढची आकृती आणि शेवटची आकृतीचा प्रश्न आहे राष्ट्रीय उत्पन्नाचा चक्राकार प्रवाहाचं द्विक्षेत्रीय जे प्रतिमान आहे त्या प्रतिमानावरती आधारित असलेली ही जी आकृती आहे ती देखील आपल्याला ह्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या आकृतीवरती विचारलेल्या प्रश्नांची माहिती आपल्याला अभ्यासायची आहे. ही एक महत्त्वाची आकृती म्हणता येईल की जी थोडक्यात भाग आहे, परंतु व्यवस्थित लक्षात घेणं गरजेचं आहे. त्या आकृतीचा अभ्यासही करूयात आणि त्यामध्ये विचारलेल्या प्रश्नांची देखील माहिती अभ्यासूयात. चला तर मग पाहूयात प्रश्न काय विचारले, तर त्यानुसार आपल्याला उत्तरं ह्या आकृतीवरती द्यावी लागणार आहेत. पहिला प्रश्न विचारलेला आहे, वरील आकृतीच्या सहाय्याने वास्तव उत्पन्न प्रवाह संकल्पना स्पष्ट करा. ॲक्च्युली ही जी आकृती आहे त्यामध्ये राष्ट्राच्या उत्पन्नाचा चक्राकार प्रवाह स्पष्ट केलेला आहे, परंतु हा जो प्रवाह दाखवलेला आहे किंवा स्पष्ट करायचा आहे तो दोन प्रकारचा प्रवाह आकृतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. त्यापैकी पहिला प्रवाह या ठिकाणी विचारलेला आहे की वास्तव उत्पन्न प्रवाह ह्या ठिकाणी स्पष्ट करा. आणि ह्या प्रश्नाला 2 गुण आहेत, त्यामुळे डिटेलमध्ये थोडंसं एक्स्ट्रा 2 मुद्द्यांपेक्षा जास्त मुद्दे त्यामध्ये असावेत अशा पद्धतीचे स्पष्टीकरण येणं गरजेचं आहे. पहा, स्पष्टीकरण कसं कराल, आकृतीचं जसं स्पष्टीकरण करतो अगदी तसं स्पष्टीकरण करणं गरजेचं आहे. वरील आकृतीत कुटुंब संस्थेकडून उत्पादन घटकांचा प्रवाह जो आहे तो उत्पादन संस्थेकडे होत असतो. म्हणजे ह्या ठिकाणी मी आकृतीत दाखवतो तुम्हाला, कुटुंब संस्था आहे, त्या कुटुंब संस्थेकडं भूमी, श्रम, भांडवल, संयोजक यांची मालकी असते. म्हणजे हे सगळे घटक कुटुंबाकडे आहेत. हे कुटुंबाकडे असलेले जे घटक आहेत ते भूमी, श्रम, भांडवल व संयोजक ही या घटकांना आपण उत्पादनाचे घटक म्हणतोय. हे उत्पादनाचे घटक प्रवाह स्वरूपात उत्पादन संस्थेकडे प्रवाहित होतात. म्हणून भूमी, श्रम, भांडवल व संयोजक यांच्या स्वरूपात उत्पादन संस्थेकडे यांचा प्रवाह होतो. आणि यानंतर दुसरा एक प्रवाह आपल्याला ह्या स्थितीत पाहायला मिळतो, तो म्हणजे उत्पादन संस्थेकडं तयार झालेल्या ज्या वस्तू आहेत व सेवा आहेत त्या वस्तू आणि सेवा कुटुंब संस्था त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी वस्तू त्यांना ज्या लागतात किंवा सेवा ज्या लागतात त्या वस्तू व सेवा ह्या उत्पादन संस्थेकडून विकत घेतात. त्यामुळे कुटुंब संस्थेकडून भूमी, श्रम, भांडवल, संयोजक उत्पादन संस्थेकडे गेले आणि उत्पादन संस्थेकडे वस्तू व सेवा होत्या त्या कुटुंब संस्थेकडे येतात. या स्थितीमध्ये उत्पन्नाचा एक वास्तव स्वरूपातला प्रवाह तयार होतो. म्हणून आपल्याला इथं स्पष्ट करताना सांगायचं आहे की तसेच उत्पादन संस्थेकडून उत्पादनाचा प्रवाह म्हणजेच वस्तू व सेवांच्या स्वरूपात कुटुंब संस्थेकडे हा प्रवाह होत असतो. या स्वरूपाचा जो प्रवाह निर्माण होतो या प्रवाहालाच आपण वास्तव उत्पन्न प्रवाह असं म्हणतो. आणि ह्या आकृतीमध्ये हा जो प्रवाह आहे तो ब्ल्यू कलरमध्ये दाखवलेला आहे आणि तो आकृतीच्या बाहेरून तयार झालेला हा जो प्रवाह आहे तो वास्तव उत्पन्नातला प्रवाह आहे. आता वास्तव उत्पन्नातला का म्हणायचं, तर ॲक्च्युली जे घटक स्थलांतरित होतात किंवा याच्याकडून इकडे येतात आणि इकडून इकडे जातात ते घटक आपण विचारात घेतोय. म्हणजे भूमी, श्रम, भांडवल विचारात घेतले ते इकडं आलं, यांच्याजवळ वस्तू सेवा होत्या ते यांच्याकडे गेल्यात. म्हणून हा जो दृश्य स्वरूपातला प्रवाह ह्या ठिकाणी स्थलांतरित होतोय त्याला आपण वास्तव उत्पन्नातला प्रवाह असं म्हणतोय आणि तो ह्या आकृतीमध्ये बाहेरच्या बाजूला दिसतोय. अशा पद्धतीने जर आपण स्पष्टीकरण केलं तर याला 2 गुण मिळायला काही हरकत नाही. आणि
ही जी सिच्युएशन आहे इथं वास्तव उत्पन्नाच्या चक्राकार प्रवाहाची यांच्याकडून यांच्याकडे जाणे आणि उत्पादन संस्थेकडून कुटुंब संस्थेकडे, हे जर तुम्हाला खरंच ॲक्च्युली समजलं असेल तर मी सांगतोय म्हणून अशाच पद्धतीने उत्तर आलं पाहिजे असं काही नाही. तुम्ही तुमच्या भाषेत देखील हे सगळं व्यवस्थित लिहू शकाल. ओके, हा झाला पहिला वास्तव उत्पन्नाचा प्रवाह, तो आता तुमच्या लक्षात आला असेल. दुसरा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न आहे, वरील आकृतीच्या साहाय्याने पैशातील उत्पन्न प्रवाह संकल्पना स्पष्ट करा. आधी काय विचारलेलं होतं? वास्तव उत्पन्न प्रवाहाची संकल्पना जी आपण पाहिली. इथं पैसे वगैरेचा काही संबंध आला नाही. भूमिश्रम भांडवल संयोजक इकडे आले, वस्तू यांच्याकडे गेल्या. हा जो प्रवाह होता तो वास्तव होता. ॲक्च्युली काय त्यांच्याकडून यांच्याकडे गेलं. आता दुसरं सांगितले, आकृतीच्या साहाय्याने पैशातलं उत्पन्न कसं फिरेल. वस्तू यांच्याकडून त्यांच्याकडे, त्याच्याकडून याच्याकडे कशा फिरतात हे कळलं, वास्तव घटक कळला आम्हाला. परंतु आता पैशातलं उत्पन्न कसं देशातल्या देशात फिरतं हे देखील आम्हाला सांगा. तर त्यासाठी ही पैशाच्या उत्पन्नाची प्रवाहाची संकल्पना आपण ह्या ठिकाणी पाहूया. आता वरील आकृतीमध्ये कुटुंब संस्थेकडून उत्पादनाचे घटक जे आहेत ते उत्पादन संस्थेकडं आलेले असतात काम करण्यासाठी, म्हणजेच भूमी श्रम भांडवल संयोजक यांच्याकडे आले. तर इकडं आल्यानंतर ह्या भूमी श्रम भांडवल संयोजकांचा वापर केल्याबद्दल ह्या कुटुंब संस्थांना उत्पादन संस्था ह्या घटकांचे मोबदले देतात. म्हणजे हे फुकट येत नाहीत, ते आल्याबद्दल त्यांना काहीतरी द्यावं लागेल ना. मग हा उत्पादन संस्थांचा खर्च होतो. वस्तू तयार करण्यासाठी भूमी वापरली, श्रमिक वापरले, भांडवल वापरलं, संयोजक वापरलं. यांचा वापर केल्यामुळे ह्या सगळ्या घटकांना त्यांचे मोबदले द्यावे लागतील. आणि त्या मोबदल्यांवरती जो खर्च होतो त्या खर्चाच्या माध्यमातून उत्पादन संस्था कुटुंब संस्थेला पैसे देतात. आणि ते पैसे म्हणजे खंड, वेतन, व्याज, नफा हे या भूमींचे श्रम आणि भांडवल संयोजकाचे मोबदले. म्हणजे भूमीला खंड देतात, श्रमाला वेतन देतात, भांडवलाला व्याज देतात आणि संयोजकाला नफा देतात. हे यांच्याकडं कामाला आल्याबद्दल यांना हे पैसे मिळाले आणि त्या ह्या घटकांच्याद्वारे पैसे कुटुंब संस्थेकडे गेले. मग आपल्याला हेच सांगायचे, वरील आकृतीत कुटुंब संस्थेकडून उत्पादनाच्या घटकांचा प्रवाह उत्पादन संस्थेकडे केल्याबद्दल खंड, वेतन, व्याज व नफा यांच्या स्वरूपात उत्पादन संस्था मोबदले देतात आणि त्या माध्यमातून पैसे कुटुंब संस्थेकडे जातात. तसेच उत्पादन संस्थांकडून वस्तू व सेवा ज्या आहेत त्या कुटुंब संस्था आपल्या गरजा भागवण्यासाठी विकत घेतात. यांच्याकडे पैसे आले की मग ते त्यांच्या गरजा भागवण्यासाठी वस्तू आणि सेवा खरेदी करायला जातात. वस्तू व सेवा कोणाकडे असतात? उत्पादन संस्थाकडे. हे तयार करतात वस्तू व सेवा. यांच्याकडे वस्तू आणि सेवा घ्यायला गेले की वस्तू आणि सेवा यांना येतात, पण वस्तू आणि सेवा घेतल्यामुळे कुटुंब संस्थेला वस्तू आणि सेवांवरती उपभोग खर्च करावा लागेल. म्हणजे त्या वस्तू व सेवांचे पैसे द्यावे लागतील. म्हणजे आधी खंड, वेतन, व्याज, नफ्याच्या माध्यमातून पैसे कुटुंब संस्थेकडे आले, पण आता वस्तू खरेदी केल्यामुळे ते पैसे पुन्हा उत्पादन संस्थेला द्यावे लागतील. अशा पद्धतीने हाच पैसे यांच्याकडून यांच्याकडे येतात आणि कुटुंब संस्थेकडून पुन्हा यांच्याकडे जातात. हा जो प्रवाह पैशाचा आहे त्याला आपण पैशातील उत्पन्न प्रवाह म्हणतोय. हे आपल्याला या ठिकाणी स्पष्ट करायचे, सांगायचे. तसेच उत्पादन संस्थांकडून वस्तू व सेवांची खरेदी केल्याबद्दल कुटुंब संस्था खर्च स्वरूपात पैसा उद्योग संस्थांना किंवा उत्पादन संस्थांना देतात. या स्वरूपाच्या प्रवाहाला पैशातील उत्पन्न प्रवाह असे म्हणतात. आणि वरील आकृतीमध्ये हा जो प्रवाह आहे तो आतील बाजूला दाखवलेला आहे. म्हणजे हा ब्ल्यू कलरमध्ये जो दाखवला आहे तो प्रवाह पैशाच्या स्वरूपातला आहे. आणि बाहेरचा जो प्रवाह सांगितला तो जो प्रवाह होता तो वास्तव उत्पन्नातला प्रवाह होता. अशा पद्धतीने 2-2 मार्काचे हे जे प्रश्न होते हे प्रश्न अशा पद्धतीने तुम्हाला स्पष्ट करायचे होते. चला तर मग हा जो आकृतीचा भाग होता हा आता तुमच्या चांगल्या पद्धतीने क्लिअर समजून लक्षात आला असेल असं गृहीत धरूयात. आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर राहिलेल्या प्रश्नांची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.